नमस्कार. आज मी तुम्हाला चिकापासून खरवस कसा बनवायचा ते दाखवणार आहे. इथे मी गाईचा चीक घेतलाय अर्धा लिटर. त्याच्यामध्ये या पेल्याच्या मापाने 1.5 पेला साखर घालून घेतली. छान असे याच्यामध्ये विरघळून घेतली. पूर्ण आपण साखर विरघळेपर्यंत ढवळून हा मिक्स करून द्यायचं. साखरेचे कण पूर्ण विरघळेपर्यंत. नंतर ह्याच पेल्याने 1 पेला साधावाला दूध गरम करून थंड केलंय आणि ते आता घालून देणार आहे. अर्धा लिटर दुधाला आपला 1 पेला साधावाला दूध मिक्स करायचं. त्याच्यासाठी इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घेतली. इथे आपलं हे मिश्रण छान असं मिक्स करून झालंय. आपली बघा इथे साखर पूर्ण अशी विरघळली गेली. इथे मी खरवस कढईमध्ये शिजवून घेणार आहे. तुम्ही कुकरमध्ये पण शिजवून देऊ शकता, पण कुकरमध्ये ठेवलं तर आपण वरची ही शिट्टी लावायची नाही. शिट्टी काढून ठेवायची बाजूला आणि 20 ते 25 मिनिटासाठी कुकर मीडियम गॅसवरती ठेवून द्यायचं. शिट्टी काढून ठेवायची बाजूला. आपल्या पाण्याला आता उकळ येतोय. ते मी अशा प्रकारे एक स्टँड ठेवलंय. इथे आपल्या पाण्याला उकळ आलाय. मी आता हे मिश्रण आपलं चिकाचं आहे ते ठेवून देते. आतमध्ये पाणी जाऊ नये म्हणून आपण एक त्याच्यावरती झाकण ठेवून देऊया आणि परत अजून हे वाफ पाण्याची बाहेर जाऊ नये म्हणून आपण हे कढईवरती झाकण ठेवून घेऊया आणि 20 ते 25 मिनिटासाठी शिजवून घेऊया आपला चीक. इथे आपली खरवस शिजवण्यासाठी ठेवलाय. आपली 25 मिनिटं होऊन गेले. आता आपण झाकण परत ठेवूया की आपला खरवस तयार आहे. इथे आपला खरवस कसा तयार झालाय ते चेक करायचं असेल तर आपल्याला चमच्याचं किंवा सुरीचे टोक घालूनच चेक करायचं आहे. आपल्याला क्लीन बाहेर आलं तर आपला खरवस तयार आहे. क्लीन नाही आलं तर आपण त्याला परत मग पाणी थोडं वाढवून 5 ते 10 मिनिटासाठी परत शिजवून घ्यायचं. पण इथं आपला तयार झालेला आहे.